हेअरस्टाईल करायला कुणाला नाही आवडत, हेअरस्टाईल करायला सगळ्यांना आवडतात. पण जर तुम्ही ह्या हेअरस्टाईल करत असाल तर तुम्हाला हेअर थिनिंगचा प्रॉब्लेम होऊ शकतो, नाहीतर तुम्हाला टक्कल पडू शकतं. तर अशा कोणत्या हेअरस्टाईल आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला टक्कल पडू शकतं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ लगेचच चालू करूया. नंबर वन आहे पोनी टेल. तर पोनी टेल एक अशी हेअरस्टाईल आहे जी आपण सगळेजण करतो, म्हणजे ही एक कॉमन हेअरस्टाईल आहे. पण ही हेअरस्टाईल का चुकीची आहे ते मी तुम्हाला सांगते. कारण जेव्हा आपण पोणी घालतो तेव्हा आपण टाईटली आपले केस मागे बांधतो. हा पोणी घातल्यावर आपल्या चेहऱ्यावर काही केस राहत नाहीत, पोणी मागे छान दिसते, दिसायलाही छान आहे. पण जर तुम्ही रोज पोनीटेल घालत असाल तर तुमच्या केसांना ओढ बसते, स्कॅल्पला ओढ बसते आणि सगळ्यात पहिलं तुमचे केस तुटतात. नंतर स्कॅल्पला ओढ बसून बसून तुमची हेअर ग्रोथ बंद होते, हेअर फॉल होत नाही पण हेअर ग्रोथ बंद होते. आणि स्कॅल्पला जास्त ओढ लागल्यामुळे हे जे फ्रंट लाईनचे आपले केस असतात ते कमी होतात. कारण रोज आपण जर त्यांना बांधून ठेवलं तर इथले केस वाढत नाहीत. स्कॅल्पला खूप जास्त ओढ बसतो, ताण बसतो, त्यामुळे ते केस परत ग्रोथ होत नाही त्या केसांची. त्यामुळे जर तुम्ही पोनी टेल घालत असाल तर सगळ्यात आधी ती बंद करा. कारण तुमचा जो हा पूर्ण फ्रंट लाईनचा भाग आहे ना तो खूप जास्त ओढला जातो आणि तिथले केस कमी होतात आणि हळूहळू ना इथे केस परत येत नाहीत, ग्रोथ होत नाही त्या केसांची. त्यामुळे जर तुम्ही पोनी टेल घालत असाल तर ती आजच्याच बंद करा. तुम्ही कधीतरी पोनी टेल घालू शकता पण रोज पोनी टेल घालू नका. आणि जेव्हा पण तुम्ही पोनी घालता तेव्हा फ्रंटचे थोडेसे केस तुम्ही बाहेर काढा. वाटलंच तुम्ही त्यांना नंतर मागे क्लिप करू शकता, पण फ्रंटचे थोडे केस बाहेर काढानंतर मधून तुम्ही मागे पोनी करू शकता. पण सगळे केस मागे घेऊन तुम्हाला टाईट पोनी कधीही घालायची नाहीये. नंबर टू आहे बन. तर बन पण खूप जण घालतात, रोज घालतात, कारण बन खूप छान दिसतो. पण बन तुम्ही जर घातला तर परत तुमच्या इथल्या केसांना ओढ बसणार आहे. जर तुम्ही इथल्या पॉइंटला बन घालत असाल तर तुम्हाला इथे ना स्कॅल्पवर ग्रोथ होत नाही, कारण तिथे तुम्ही केसांना तुमच्या बांधून ठेवलेलं असतंय. त्यामुळे बन देखील घालू नका. तुम्ही कधीतरी ओकेजनली काही फेस्टिवल असेल, ओकेजन असेल तर तुम्ही घालू शकता, पण रोज बन घालू नका. नंबर थ्री आहे वेणी. तर तुम्ही म्हणाल की वेणी तर खूप वर्षांपासून लोक घालतात, वेणी घातली पाहिजे. पण बरेच जण काय करतात की वेणी घालताना ना खूप जास्त टाईट वेणी बांधतात. तर खूप जास्त टाईट वेणी जर तुम्ही बांधली तर पहिली गोष्ट तुमचे केस वाढणार नाही आहेत, केसांची ग्रोथ थांबते. आणि दुसरी गोष्ट, जिथे जिथे तुमच्या केसांना ओढ बसते, स्कॅल्पला ओढ बसते, तिथं तुम्हाला टक्कल पडणार, हेअर थिनिंग होणार. त्यामुळे वेणी जर तुम्ही घालत असाल, वेणी बेस्ट आहे, पण वेणी नेहमी लूज घाला. अशा कोणत्याच पार्टला तुम्ही स्कॅल्पला ओढून वेणी घालू नका. जर तुम्ही लूज वेणी घातली तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण टाईट वेणी कधीही घालू नका. नंबर फोर आहे हाफ पोनी हाफ बन्स, हेअर पिन्स, पफ्स हे अजिबात घालू नका. तर मी एक टाईममध्ये ना पफ्स खूप घालायचे, म्हणजे कॉलेजला जाताना मी खूप जास्त असा पफ करून जायचे, पफ घालून जायचे. तर जेव्हा पण तुम्ही असं पफ घालताना इथे, तर तुमच्या केसांना खूप जास्त ओढ बसते आणि हे तुमचा इथला एरिया असतो हा दुखायला लागतो. आणि जेव्हा तुम्ही ओढून घालता तेव्हा इथले केस देखील कमी होतात. आणि ते तुम्हाला लगेच नाही समजत, तुम्हाला थोडे दिवसानंतर रिअलाईज होतं की आपले इथले केस कमी होत चाललेत. म्हणजे जर तुम्ही बघा हाफ पोनी घातली तर केस तुमचे तुटणार आणि नंतर नंतर हेअर थिनिंग होणार. त्यामुळे अशी कोणतीही हेअरस्टाईल करू नका. खूप जास्त हेअरपिन्स वापरू नका. बऱ्याच जणांना सवय असते खूप जास्त हेअरपिन्स वापरायचे, म्हणजे आपण कधी इथून सागर वेडिंग घालतो किंवा कुठं काय, आपण त्याला इतके जास्त यूपिन्स आणि क्लिप्स वापरतो. त्याच्यानंतर ना आपलं डोकं खूप जास्त दुखतं. तर डोकं का दुखतं? कारण स्कॅल्पला खूप जास्त प्रमाणात ओढ बसते. आणि हे जर तुम्ही रोज रोज केला तर तुमच्या स्कॅल्पला ओढ बसते, हेअर परत केस आपले वाढत नाहीत, हेअर ग्रोथ होत नाही आणि नंतर टक्कल पडत जातं. त्यामुळे ही चूक करू नका. हेअर पिन्स, हेअर क्लिप्स, पफ्स हे कधीतरीच वापरा. रोजच्या रोज हेअर पिन्स अजिबात वापरू नका. हेअर पिन्स म्हणजे मी त्या छोट्या छोट्या ज्या पिन्स असतात, यू पिन्स वगैरे, त्याच्या म्हणते. मी मोठ्या पिन्सबद्दल बोलत नाही, छोट्या ज्या पिन्स असतात ते आपण घालतो त्या पिन्स बद्दल मी सांगते. त्या पिन्स रोजच्या रोज घालू नका. नंबर फाईव्ह, जर तुमचे केस नॅचरली स्ट्रेट असतील तर खूप छान, पण तुमचे केस जर स्ट्रेट नसतील तर रोजच्या रोज स्ट्रेटनर यूज करू नका. बरेच जणींना सवय असते की
रोज केसांना स्ट्रेट करायची कारण ते छान दिसतात म्हणून. पण एका पॉईंट नंतर ना स्ट्रेटनरमुळे इतके केस तुटतात आणि इतका हेअरफॉल व्हायला लागतो की नंतर स्टाईल करायला केसच राहत नाही. त्यामुळे रोज स्ट्रेटनर यूज करायची काहीच गरज नाही आहे. आणि मी ज्या हेअरस्टाईल सांगितल्या त्या रोज अजिबात करू नका. तर आता कोणत्या हेअरस्टाईल तुम्ही रोज करू शकता? तुम्ही एक लूज वेन घालू शकता, लूज बन तुम्ही इथे घालू शकता जेव्हा तुम्ही घरी असता, बाहेर असता. तुम्ही हेअरबँड घालू शकता, जर तुम्हाला पोनी टेल आवडत असेल तर तुम्ही स्क्रंची वापरू शकता आणि एकदम लूज घालू शकता, टाईट घालू नका. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं तर फ्रंट लाईनचे केस काढा आणि मग राहिलेल्या केसांचा तुम्ही पोनी टेल किंवा बन वगैरे वापरू शकता. पूर्ण इथून तुम्हाला मागे घेऊन पूर्ण टाईट पोनी टेल बन असं काही घालायचं नाही आहे. तुमच्या केसांना स्कॅल्पला काही टाईट होईल असं काही करू नका, अशी कोणती हेअरस्टाईल करू नका. तर हे रोजच्या रोज आहे म्हणजे कधीतरी तुम्ही हेअरस्टाईल करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही कधीतरी करायला. पण रोज ह्या सगळ्या हेअरस्टाईल आणि हे बन्स वगैरे करू नका. तर हा होता आजचा माझा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही शंका असतील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चला तर मग आपण लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.